नमस्कार, मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अशीच एक जन्माष्टमी विशेष रेसिपी. ती आहे कोकणातली पारंपरिक रेसिपी. तर ती आहे शेवग्याच्या पाल्याची भाजी आणि काळ्या वाटाण्याचं सांबार आणि त्यासोबत आंबोळी. रेसिपी मी दोन गोष्टींची दाखवले, काळ्या वाटाण्याचं सांबार आणि पाल्याची भाजी. जर तुम्हाला आंबोळीची सुद्धा रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. जो शेवग्याचा जो पाला असतो तो अतिशय पौष्टिक आहे. त्यात हिमोग्लोबिन वाढण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यामुळे ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर काळ्या वाटाण्याचं सांबार सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ते सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. इथे मी एक कढई घेतले. आता याच्यामध्ये साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साधारण 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा असं घालणार आहोत. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. बारीक गॅस ठेवायचा आहे, अजिबात फुल गॅस करायचा नाही आहे. हे आपल्याला हलकं परतवायचं आहे. आता आपण याच्यामध्ये साधारण 3 मध्यम आकाराचे चिरलेले कांदे घालणार आहोत. साधारण जाडा वगैरे चिरला तरी चालेल, अगदी बारीक चिरला नाही तरी चालेल, पण आपल्याला ह्याची पेस्टच करायची. हे चांगलं परतवायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आधी याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला म्हणजे आपला कांदा चांगला मऊ आणि पटकन शिजेल. हे छान परतून घ्यायचं आहे. आपला कांदा कच्चा राहायला नाही पाहिजे. कांद्याचा उग्र वास जो असतो तो आपला पूर्णपणे गेला पाहिजे. पण 5 मिनिटं हा कांदा शिजवून घेऊया. आपला कांदा आता परतून होत आलेला आहे. 1 खोबऱ्याची वाटी भाजून त्याचे तुकडे करून घेतले, ते आपण घालणार आहोत. आता हे चांगलं परतवायचं आहे. कांदा आपल्याला पूर्ण मऊ होईपर्यंत परतवायचा आहे. तर कांदा कच्चा राहिला तर एक कांद्याचा जो उग्र वास असतो तो आपल्या भाजीला लागू शकतो. इथे आपला कांदा छान परतून झालेला आहे, गुलाबीसर झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे थंड जेव्हा होईल मग त्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक वाटून काढायचं आहे. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया. आता आपला कांदा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण हा मिक्सरवरनं बारीक वाटून घ्यायचा आहे. मी इथे कढई गरम केली आहे. 1 ते 2 टेबलस्पून तेल टाकणार आहोत. इथे आपण जास्त तेल टाकायचं नाही आहे, कारण आपण मगाशी कांदा खोबरं आलं लसूण जे परतवलं तेव्हा आपण आधीच तेल टाकलं होतं. त्यामुळे इथे भाजी करताना तेल कमी घ्यायचं आहे. तेल इथे तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 छोटासा चमचा मोहरी, जिरं, हाफ टीस्पून हिंग, हाफ टीस्पून हळद, हाफ टीस्पून लाल तिखट असं टाकणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये ही जी आपण पेस्ट वाटली होती आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत. चांगली परतून घ्यायची आहे. आपलं हे छान परतून झालेलं आहे. इथे मी पाव किलो काळे वाटाणे कुकरमध्ये साधारण 8 ते 10 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतलेले आहेत. काळे वाटाणे जेव्हा आपण शिजवतो तेव्हा त्याच्यामध्ये साधारण 1 छोटा चमचा तेल घालायचं म्हणजे आपला काळा वाटाणा चांगला शिजतो. हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा आपला काळा वाटाणा छान शिजलेला आहे. जर काळा वाटाणा चांगला शिजला नाही तर आपली उसळसुद्धा चांगली होणार नाही. तर ही जी मी तुम्हाला टिप्स सांगितली ही नक्की लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये हा वाटाणा घालणार आहोत. हे छान मिक्स करायचं आहे. मी इथे काळे वाटाणे रात्री भिजत ठेवले होते आणि सकाळी त्यातलं पाणी काढून घेतलं, स्वच्छ धुवून घेतले आणि 8 ते 10 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतले. आपलं हे परतून झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये जे काळा वाटाण्याचं जे पाणी असतं, जे आपण वाटाणे शिजवतो ते पाणी असतं, हे अजिबात फेकून द्यायचं नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये प्रोटीन्स वगैरे असतात. त्यामुळे हे पाणी आपण इथे उसळीला वापरायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे. आता आपण ह्याला एक चांगली उकळी काढायची. आपल्या भाजीला इथे उकळी फुटलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. इथे मी घरचा साठवणीतला मसाला घेतला आहे.
साधारण 1 टेबलस्पून, म्हणजेच आपण जो नाश्ता करतो तो जो चमचा असतो, नाश्ता करताना आपण जो चमचा वापरतो तेवढा आपण 1 चमचा इथे उसळीला घालायचा आहे. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता. 1 टेबलस्पून गरम मसाला घालायचा आहे. इथे मी छान भाजी मिक्स करून घेणार आहे. मसाला सगळ्यात नंतर घातल्यामुळे ह्याची मसाल्याची चांगली चव पण छान येते आणि मसाला ह्याच्यामध्ये छान मुरतो सुद्धा. चांगली भाजी मिक्स करून घेऊया. पण ह्याच्यामध्ये जेव्हा काळे वाटाणे शिजवताना ह्याच्यात मीठ घातलं होतं, तर आता आपण जेव्हा मीठ घालू तेव्हा काळजीपूर्वक घालायचं आहे, कारण आपण वाटाणे शिजवताना आधी मीठ घातलं होतं. त्यामुळे नंतर ह्याच्यामध्ये घालताना आधी चव घेऊन बघायचे आणि मगच मीठ घालायचं आहे, नाही तर भाजी आपली खारट होऊ शकते. मी इथे थोडंसं मीठ घालते. मी भाजीची चव घेऊन बघितली तर मला थोडंसं मीठ लागणार आहे. आणि भाजीला चांगली उकळी काढायची, म्हणजे आपला मसाला छान मिक्स होईल त्याच्यामध्ये. ह्याच्यावरती आता एक झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर शिजवायचं आहे 1-5 मिनटं. आपण झाकण काढून बघूया. आपली 5 मिनटं झालेली आहेत. हे बघा, आपला मसाला छान शिजलेला आहे. बाजूने असा तेलाचा तवंग यायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच आपला जो मसाला वाटलेला होता तो छान मुरलेला आहे आणि चांगला शिजलेला आहे. हे बघा, आपले मस्त भाजी छान झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपली कढी चांगली तापलेली आहे. आता मी याच्यामध्ये साधारण 2 ते 3 टेबलस्पून तेल घालणार आहे. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. 1 टीस्पून मोहरी घालणार आहोत. 1 टीस्पून जिरं. आपलं मोहरी आणि जिरं तडतडलेलं आहे चांगलं. 2 मध्यम आकाराचे कांदे चिरलेले घालणार आहोत. 10 लसणीच्या पाकळ्या ठेचलेल्या घालणार आहोत. ते छान मिक्स करायचं आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या चिरलेल्या घालायच्या. चांगलं परतून घ्यायचं आहे. अर्धा टीस्पून हिंग घालायचं आहे. मीठ चवीनुसार. कांदा छान परतून घ्यायचा आहे. आपण याच्यामध्ये कुठेही हळद घालणार नाही आहोत, कारण आपण इथे हिरवी मिरची घातली आहे. कांदा चांगला शिजू द्यायचा आहे. आपण याच्यामध्ये मीठ घातलं आहे, याच्यामुळे कांदा लवकर शिजतो आणि छान मऊ पण होतो. आपला कांदा चांगला शिजलेला आहे. 1 जुडी शेवग्याचा पाला घेतला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 वेळा पाण्यातनं काढायचं आहे. काय असतं, याला एक माती असते, त्याच्यामुळे स्वच्छ 2 ते 3 वेळा हा पाला पाण्यातनं धुवून काढायचा आहे. हे बघा, हा मी पाला डायरेक्ट असा टाकते, हा चिरत नाही आहे, कारण एकदम पानं ह्याची कोवळी आहेत, त्यामुळे चिरलं नाही तरी चालेल. आता हा मी पाला ह्याच्यामध्ये घालते. काय असतं, याची पानं खूप छोटी असतात, त्याच्यामुळे हा पाला नाही चिरला तरी चालतो. आता आपण हे छान भाजी मिक्स करायची. आपण याच्यामध्ये 1 छोटी वाटी ओलं खरवडलेलं खोबरं घालणार आहोत. खोबऱ्यामुळे याला खूपच छान चव येते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. रंग हिरवा असा छान दिसतो, म्हणून मी इथे हळद घातली नव्हती. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही घालू शकता. ही हळद न घालता आणि तिखट न घालता अशी जर भाजी केली तर खरंच खूप छान लागते. वाफेवरती ही 5 ते 10 मिनटं शिजवून घेणार आहोत. ही भाजी अतिशय पौष्टिक आहे. ह्या पालेभाजीमध्ये रक्त वाढण्याचं प्रमाण आहे. हिमोग्लोबिन या भाजीने प्रचंड वाढतं, त्यामुळे ही भाजी खरंच खाणं खूपच गरजेचं आहे. झाकण ठेवूया आणि वाफेवर 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊया. हे झाकण ठेवते. याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि या पाण्याच्या वाफेवर ही भाजी शिजवायची. साधारण एक 5 ते 10 मिनटं. आपली 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघायचं आहे. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. ही भाजी थोडी चरचरीत असते, त्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो. यामध्ये साधारण 1 टेबलस्पून साखर घालायची. छान मिक्स करायचं आहे. साखर ही ऑप्शनल आहे, पण आपली चव ही चांगली बॅलन्स व्हावी म्हणून मी इथे घातलेली आहे. 1 कोकम घालायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण परत झाकण ठेवणार आहोत आणि परत 5 ते 10 मिनिटं वाफेवर शिजवणार आहोत. आपण झाकण उघडून बघूया. आपली 10 मिनिटं झालेली आहे. भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. आपला पाल्याचा रंग सुद्धा बदललेला आहे. आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. प्लेटिंग करून इथे झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.